नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण महाराष्ट्राची अर्थव्यवस्था अभ्यासतोय। त्याच्यामध्ये शेती क्षेत्र आणि उद्योग क्षेत्र याचा अभ्यास आपण केलेला आहे आणि आज आपण पाहणार आहोत सेवा क्षेत्र। सेवा क्षेत्र हे देखील एक तिसरे महत्त्वाचे क्षेत्र आहे। महाराष्ट्राच्या अर्थव्यवस्थेमध्ये सेवा क्षेत्र देखील खूप महत्त्वाची भूमिका बजावते। सेवा क्षेत्रामध्ये विमा, पर्यटन, बँकिंग, सामाजिक सेवा, व्यावसायिक सेवा, अंतिम ग्राहक सेवा यांचा समावेश होतो। या सेवा क्षेत्रामधून देखील खूप मोठ्या प्रमाणात रोजगार उपलब्ध होत आहेत। सध्याच्या काळात अर्थव्यवस्थेमधले बदल लक्षात घेतल्यानंतर आपल्याला दिसून येतं की सेवा क्षेत्राचा देखील तेवढ्याच मोठ्या प्रमाणात विकास घडून येत आहे। महाराष्ट्राच्या अर्थव्यवस्थेमध्ये सेवा क्षेत्राचे योगदान फार मोठं असल्याचं लक्षात येतं। शेती आणि उद्योग क्षेत्राच्या तुलनेत स्थूल राज्यांतर्गत उत्पादनात सेवा क्षेत्राचं योगदान म्हणजे सेवा क्षेत्राचा वाटा हा सगळ्यात जास्त आहे। 2017-18 साली जी आर्थिक पाहणी झाली त्या पाहणीनुसार महाराष्ट्रामधलं सेवा क्षेत्राचं योगदान 54.5% एवढं होतं। म्हणजे जवळपास अर्ध्यापेक्षा किंवा निम्म्यापेक्षा जास्त सेवा क्षेत्राचं योगदान दिसून येतं। सेवा क्षेत्राच्या योगदानामध्ये प्रामुख्याने अर्थतंत्र, माहिती तंत्रज्ञान, विजेवरील वाहने, संरक्षण, पर्यटन आणि खाजगी विद्यापीठे यांचा समावेश दिसून येतो। यानंतर सरकारने सेवा क्षेत्राच्या विकासासाठी अनेक विविध उपक्रम हाती घेतलेले आहेत। कारण काळाची गरज लक्षात घेता शेती आणि उद्योगाबरोबरच अर्थव्यवस्थेमध्ये सेवा क्षेत्राचे योगदानही तितकंच महत्त्वाचं आहे। म्हणून या क्षेत्राच्या विकासासाठी देखील सरकार प्रयत्नशील आहे। सेवा क्षेत्राच्या विकासामध्ये महत्त्वपूर्ण भूमिका बजावणारा एक घटक म्हणजे पायाभूत संरचना। पायाभूत संरचनांशिवाय देशाचा विकास, कोणत्याही प्रकारचा विकास घडून येऊ शकत नाही। आता जसं शरीरामध्ये रक्तवाहिन्या ह्या जिवंतपणासाठी महत्त्वाची भूमिका बजावतात, तसंच पायाभूत संरचना ह्या देशाच्या अर्थव्यवस्थेच्या विकासामध्ये खूप महत्त्वाची भूमिका बजावतात। पायाभूत संरचनेचे 2 प्रकारात वर्गीकरण करता येते: आर्थिक पायाभूत संरचना आणि सामाजिक पायाभूत संरचना। आर्थिक पायाभूत संरचनेमध्ये 3 घटक समाविष्ट होतात: ऊर्जा, वाहतूक आणि दळणवळण। आणि सामाजिक पायाभूत संरचना म्हणजे शिक्षण आणि आरोग्य। अशा प्रकारचं पायाभूत संरचनेचं वर्गीकरण केलं जातं। त्यापैकी आपण पाहणार आहोत आर्थिक पायाभूत सुविधा। आर्थिक पायाभूत सुविधांमुळे वस्तू आणि सेवांचं उत्पादन करणं आणि त्यांचं वितरण करणं हे शक्य होतं। या आर्थिक पायाभूत सुविधांच्या विकासासाठी सरकारने केलेल्या उपाययोजना आपल्याला पुढील प्रमाणे सांगता येतात। आर्थिक पायाभूत सुविधांच्या विकासासाठी सरकारने कोणकोणते उपाययोजना केलेल्या आहेत त्या आपण पाहणार आहोत। त्यातली पहिली उपाययोजना आहे वीज निर्मितीची क्षमता वाढवणे। म्हणजे वीज निर्माण करणारी जेवढी केंद्र आहेत किंवा जेवढी ठिकाण आहेत या ठिकाणांची वीज निर्मितीची क्षमता वाढवणे, ज्यामुळे मोठ्या प्रमाणात वीज निर्मिती करणं शक्य होईल। याच्यानंतर ग्रामीण विद्युतीकरण, नेटवर्क सुधारणा आणि ऊर्जा संवर्धनासाठी कार्यक्रम, अशा प्रकारचे कार्यक्रम सुद्धा राबवले। आता ग्रामीण विद्युतीकरण म्हणजे काय, तर ग्रामीण भागामध्ये ज्या ठिकाणी विजेचा पुरवठा उपलब्ध नाही अशा ठिकाणी वीज पुरवठा उपलब्ध करून देणे। त्यानंतर नेटवर्क सुधारणा करणे। त्यानंतर ऊर्जा संवर्धनासाठी म्हणजेच जी ऊर्जा, विविध प्रकारची ऊर्जा अस्तित्वात आहे तिचं संवर्धन करण्यासाठी, त्याच्यात वाढ करण्यासाठी आणि ती टिकवून ठेवण्यासाठी सरकारने वेगवेगळ्या उपायांचा अवलंब केलेला आहे। त्यानंतर राज्यातील ग्राहकांना सुधारित LPG गॅस सुविधा उपलब्ध करून देणे। LPG गॅस म्हणजे स्वयंपाकासाठी वापरलेला गॅस। आपण घरात अन्न शिजवण्यासाठी जो सिलेंडर वापरतो तो LPG गॅस। या गॅससाठी सरकारने दिलेलं अनुदान
म्हणजेच सरकारची एक उपाययोजना आहे. अनुदान म्हणजे तुम्हाला माहीत असेल तर आपण गॅस नोंदवतो, त्याच्यानंतर आपल्याकडे गॅस आल्यानंतर त्याची जी काही वरची अनुदान असतं, सबसिडी आपण त्याला म्हणतो, ती आपल्या बँकेच्या खात्यामध्ये जमा होते. हे पायाभूत संरचनेसाठी सरकारने जे वेगवेगळे उपाय अवलंबले आहेत त्याच्यातला एक उपाय म्हणून सांगता येतो. त्यानंतरची आहे रस्ता विकास योजना. 2001 ते 2021 या काळासाठी ही योजना राबवण्यात आली. या योजनेचं लक्ष्य 3.3 लाख किलोमीटर एवढे रस्ते विकसित करण्याचं या योजनेचं लक्ष्य होतं. त्यानंतर मेट्रो रेल्वेची सेवा उपलब्ध करून दिली. मुंबई, नागपूर यासारख्या ठिकाणी धावणारी मेट्रो हा या पायाभूत संरचनेचाच भाग दिसून येतो. याच्यानंतर सागरमाला कार्यक्रम हाती घेतला. सागरमाला कार्यक्रम म्हणजे जी सागरासभोवती जी बंदरे आहेत या बंदरांच्या विकासासाठी सरकारने प्रयत्न केले. यामध्ये आयात आणि निर्यात करताना येणारा रसद खर्च कमी करण्याचा प्रयत्न केला. रसद खर्च म्हणजे काय, तर जेव्हा एखादी वस्तू आयात केली जाते किंवा निर्यात केली जाते तेव्हा त्या देशामध्ये पोहोचवल्यानंतर आवश्यक ठिकाणी पोहोचवेपर्यंत देशातल्या देशात येणारा जो खर्च आहे त्याला रसद खर्च म्हणतात. हा खर्च कमी करण्यासाठी सरकारने प्रयत्न केला, म्हणजे ह्यालाच सागरमाला कार्यक्रम असं म्हणतात. याच्यानंतर आहे इंटरनेट सेवा. इंटरनेट सेवेचा वापर आज आपण अनुभवतोच आहोत. या लॉकडाऊनच्या काळामध्ये आपल्याला या इंटरनेटच्या सेवेचा जास्त उपयोग झालेला आहे. या इंटरनेटचा वापर 2017 साली इंटरनेटचा वापर करणाऱ्या ग्राहकांची संख्या 5.45 कोटी होती आणि आजच्या काळात लॉकडाऊनच्या काळात आपण बघतोय की बहुसंख्य लोक किंबहुना बहुतेक सर्वच लोक वेगवेगळ्या कारणासाठी नेटचा वापर करत आहेत. म्हणजेच इंटरनेट सेवा ही सुद्धा एक महत्त्वपूर्ण सुविधा मानली जाऊ शकते. तर अशा प्रकारच्या विविध सोयीसुविधा सरकारने आर्थिक पायाभूत संरचनेच्या विकासासाठी पुरवलेल्या आहेत.